चंद्रावत. बऱ्याच वेळानंतर सुलभाने शांततेचा भंग केला. त्या आता बऱ्याचशा सावरल्या होत्या. त्यांना जे काही सांगायचं होतं ते महत्वाचं होतं आणि बहुधा म्हणूनच त्या देवधराच्या घरी आल्या होत्या. मला अजून काहीतरी सांगायचं आहे तुम्हाला, सुलभा म्हणाल्या. सांगा ना ताई, अगदी निर्धास्तपणे सांगा, देवधरने सुलभांना सांगितले. तुम्हाला राग नाही ना येणार? म्हणजे तशी तुमची खाजगी गोष्ट आहे ती, पण तरीही तुम्हाला याबाबत माहिती करून देणे गरजेचे आहे म्हणून विचारते. सुलभा अडखळत होत्या. अहो, तुम्ही बिनदिक्कतपणे सांगा, मी समजून घेईन, म्हणजे तसा प्रयत्न करेन, देवधरने सांगितले. आता जरासं सुलभांच्या डोक्यावरचं ओझं कमी झालं होतं, पण तरीही त्यांची जीभ सत्य सांगायला धजत नव्हती. त्यांना कमालीचं दडपण आलं होतं. मी तुम्हाला. त्यांचं बोलणं पूर्ण होण्याआधीच त्यांना चक्कर आली. अहो, काय झालं तुम्हाला? ठीक आहात ना? देवधर त्यांच्यापाशी धावला. त्यांना भोवळ आली होती. अहो, असं अचानक काय झालं? देवधरने विचारलं. थांबा, मी पाणी घेऊन येतो. देवधर पाणी आणायला आतमध्ये गेला. पुसटचा आवाज खोलीत घुमला, जो कोणालाही ऐकू आला नाही. हे घ्या, पाणी प्या. देवधर पाणी घेऊन बाहेर आला. रुद्राआईची अशी अवस्था पाहून घाबरला होता. देवधरने त्याला कवटाळलं. बाळा, आई होईल ह ठीक, तू नको घाबरूस, देवधर म्हणाला. ती ताई चांगली नाही, रुद्रा अनपेक्षितपणे म्हणाला. अरे कोणती ताई? देवधरने न समजून विचारले. अहो, त्याच्याकडे काय लक्ष देता तुम्ही? रुद्रा, गप्प बस बघू, सुलभाने रुद्राला दाबलं. सुलभा उठून बसल्या. नाही, आता ठीक आहे मी. थोडा अशक्तपणा आहे ना, त्यामुळे आली असेल भोवळ, पण मला खरंच तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. सुलभा सावरून बसल्या. त्यांनी पेल्यातलं पाणी संपवलं आणि बोलायला सुरुवात केली. देवधर, हा खूप नाजूक विषय आहे. तुम्ही खंबीर आहात म्हणून सांगते मी तुम्हाला. देवधर, स्वरूपा चिटणीस जिवंत नाही. ती 6-7 वर्षांपूर्वी हे जग सोडून गेली. सुलभा काही काळासाठी थांबल्या. कितीही ठरवलं असलं तरी त्यांना मनाची तयारी करावी लागत होती. काय? अहो, काय बोलताय तुम्ही? आणि तुम्हाला स्वरूपा कोण आहे माहीत तरी आहे का? देवधरला हे ऐकूनच धक्का बसला होता. मला तुमची प्रतिक्रिया अपेक्षित आहे, पण हेच खरं आहे, ती जिवंत नाही, जिवंत नव्हतीच. तिने 6 वर्षांपूर्वीच देह त्यागला. कारणही असंच काहीसं होतं. ती दिसायला सुंदर होती. मी ओळखायची तिला. आमच्या जवळच्या गल्लीत राहायची ती. तिचं लग्न जमत नव्हतं. घरचे मागे लागले होते. अखेर तिने एका मॅरेज साईटवर नाव नोंदवलं. आता ती खुश राहायला लागलेली. घरची परिस्थितीही चांगली होती. तिला एक मुलगा आवडला. त्या मुलालाही ती आवडली. त्यांचं बोलणं सुरू झालं. असेच दिवस गेले. दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं. आता भेटणं सुरू झालं, पण दोघांनीही एकमेकांजवळ कबूल केलं नव्हतं. एक दिवस त्या मुलानेच तिला प्रेमाची कबुली दिली आणि तिनेही ती हसत हसत स्वीकारली. त्यांच्या नव्या नात्याला सुरुवात झाली. ऐक ना, आपण लग्न करूया आणि सेटल होऊया, ती त्याला म्हणाली. अगं करू ना, पण आधी मला नोकरीत कायम तरी होऊ दे, मग लग्न करू, तो म्हणाला. ऐक ना, आज येशील माझ्याबरोबर? आपण हॉटेलात जाऊ, फिरू आणि मस्त धमाल करू, त्याने विचारलं. तीही हो म्हणाली. ते दोघेही एका चांगल्या हॉटेलमध्येही गेले, पण त्याने तिला फसवलं आणि निघून गेला. तिच्याकडे काहीच पर्याय नव्हता. घरचेही थारा द्यायला तयार नव्हते. तिने आत्महत्या केली. इतकं सांगून सुलभा थांबल्या. त्यांना धाप लागली होती. देवधर तर सुन्न झाला होता. त्याला यावर कसा विश्वास ठेवायचा हेच कळत नव्हतं. त्याने या धक्क्यातच सुलभांना पाणी आणून दिलं. स्वतःच्या तोंडावर पाणी मारलं. या तुम्ही आता, तो मोजकं म्हणाला. हे बघा, मी तुमची अवस्था समजू शकते, पण सुलभांना अर्धवट थांबावं लागलं. देवधरने त्यांना थांबवलं. हे बघा, याउपर मला काहीही ऐकायचं नाही. माझा या सगळ्यावर विश्वास नाही. स्वरूपा माझी आहे आणि ती माझीच राहील माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. या तुम्ही. देवधरचा आवाज आता चढू लागला होता. त्याने हात जोडले. सुलभाने रुद्राला उचललं आणि तोंड दाबत अश्रू थांबवत निघून गेल्या. देवधरचं डोकं सुन्न झालं होतं. तो डोकं धरून स्वतःच्या खोलीत जाऊन बसला. त्याच्यावर खूप ताण होता. त्याच्याही नकळत
त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तेवढा तो दचकला. त्याच्या खांद्यावर हात होता. त्याने घाबरतच खांद्यावर पाहिलं. एक पांढुरका हात त्याच्या खांद्यावर होता. त्याने गरकन फिरून मागे पाहिलं तर तिथे कुणीही नव्हतं. त्याला काहीच सुचत नव्हतं. तो आता पूर्णतः घाबरला होता. त्याने स्वरूपाला फोन लावला. हॅलो स्वरूपा, अगं मी देवधर बोलतोय. त्याच्या बोलण्यातही कंप जाणवत होता. अरे हो हो, केलाय मी सेव्ह तुझा नंबर. आणि काय रे, एवढ्या धापा का टाकतोयस? स्वरूपा म्हणाली. अगं काही नाही, जरा भेटायचं होतं. आठवण येते तुझी. देवधर मोजक्या शब्दात म्हणाला. ठीक आहे, येते मी बागेत. तिथेच भेटू. चल, काळजी घे. स्वरूपा म्हणाली आणि फोन ठेवून दिला. देवधरच्या जीवात थोडा जीव आला. सुलभा येऊन गेल्याला आता बराच वेळ झाला होता. संध्याकाळ होऊन गेली होती. तरीही देवधरने घरातले दिवे लावले नव्हते. त्याला भानच राहिलं नव्हतं. त्याने स्वतःचं आवरलं, घराबाहेर पडला, घर लॉक केलं आणि बागेत यायला निघाला. तो बागेत आला. स्वरूपा तिथे आली होती. देवधरने स्वरूपाला पाहिलं होतं. लहान मुलासारखा तिच्या कुशीत शिरून रडायला लागला. बाग असल्याचं त्याला भान राहिलं नाही. जवळजवळ 5-1 मिनिटे तो तसाच राहिला. ओ आय एम सॉरी. तो झटकन बाजूला झाला. तशी त्याच्या अंगात कणकण होतीच. धक्क्याने ती अजूनच वाढली होती. अरे देवधर, नक्की काय झालंय? का रडतोयस तू असं? स्वरूपा देवधरला कुरवाळत म्हणाली. तो स्पर्श देवधरला आईसारखा वाटला आणि त्याला पुन्हा रडू फुटलं. नाही, काही नाही, असंच वाटलं रडावंसं, तो स्वरूपाला म्हणाला. त्याने स्वतःला आता सावरलं. मला अचानक हे सगळं नकोसं वाटायला लागलंय ग. असं वाटतं तुला घ्यावं आणि निघून जावं कुठेतरी दूर, जिथे फक्त आपण दोघं असू, तो म्हणाला. देवधर, नक्की काय झालंय? आई काही बोलली का? स्वरूपाने विचारलं. स्वरूपालाही गहीवरून आलं होतं. तिने देवधरची अशी अवस्था कधीच पाहिली नव्हती. ती त्याला कायम हसतानाच पाहत होती. नाही, आई काही नाही म्हणाली, तो म्हणाला. नको नको, आता काही विचारूस. मला शांतता हवी आहे. देवधरने स्वरूपाचा हात हातात घेतला. तो तिकडच्या बाकड्यावर स्वरूपाच्या खांद्यावर त्याचं डोकं टेकवून बसून राहिला. अरे देवधर, अंगात ताप आहे तुझ्या, आणि ताप असताना तू इथे का आलायस? चल बरं घरी. स्वरूपा देवधरला म्हणाली. नाही, घरी नाही जावंसं वाटत ग, देवधर म्हणाला. देवधर नाही म्हणत असतानाही स्वरूपा त्याला त्याच्या घरी घेऊन आली. तो ग्लानीत होता. तापामुळे त्याला ग्लानी येत होती. स्वरूपानेच दारू घडलं. देवधरचा हात स्वरूपाच्या खांद्यावर होता. त्याला धड चालताही येत नव्हतं. स्वरूपा देवधरला घेऊन आत आली. तिच्या चेहऱ्यावर कुत्सित हसू होतं. जणू तिला जे हवं ते साध्य होत होतं. पण जशी ती घरी आली तसं घरातील वातावरण बदललं. एक कमालीची उदासी घरावर पसरली. सगळं घर काळवंडून गेलं. देवधरला हे काहीही जाणवत नव्हतं. तू इथे? एक अस्फुट परिचित आवाज घरात घुमला. देवधरला तो ऐकू आला. तो खडबडून उठला. कोण आहे? माझ्या घरात याची तुझी हिंमत? देवधरने स्वरूपाला हाताला धरून बाहेर काढलं. हा प्रतिसाद स्वरूपाला अनपेक्षित होता. देवधर, अरे कोण काय? मी स्वरूपा, तुझी स्वरूपा. स्वरूपा देवधरला म्हणाली. पण तोपर्यंत देवधर जमिनीवर बेशुद्ध पडला होता. स्वरूपा देवधरला तसंच टाकून निघून गेली. दरवाजा सुद्धा तिने लावला नाही. देवधर हॉलमध्ये मधोमध पडला होता. त्याचा तो केविलवाणा अवतार पाहवत नव्हता. रात्र आता मी म्हणत होती. देवधरला जेवणाची भूक नव्हती. अशक्तपणा त्याला खूप आला होता. त्याने डोळे उघडले तेव्हा तो त्याच्या खोलीत बेडवर होता. मी इथे कसा आलो? मी तर हॉलमध्ये. त्याला विचारही करवत नव्हता. त्याला जाग आली तेव्हा मध्यरात्र झाली होती. त्याला त्याच्या आईची प्रकर्षाने आठवण येत होती. त्याचा फोन वाजला. इतक्या रात्री कोणाचा फोन? देवधर म्हणाला. त्याने फोन हातात घेतला. फोनवर यशचा नंबर होता. त्याची बोबडी वळाली. त्याने घाबरतच फोन उचलला. कोण? त्याने विचारलं. समोरून काहीच प्रतिसाद आला नाही. कुणीही काहीही बोलत नव्हतं. फक्त क्षीण निर्जीव श्वासांचे आवाज येत होते. त्याने कानावरचा फोन काढला
आणि लांब फेकून दिला. त्याची झोप उडून गेली होती. खोलीत थंडावा होता. त्याला स्वरूपा आपल्या घरी घेऊन गेली हेही आठवत नव्हतं. ताप आता कमी झाला होता. एकटेपणा त्याला खात होता. स्वरूपाला आता एकदा गावी घेऊन जाऊया, नाहीतर राहून जाईल. तेवढाच आपल्यालाही हवा बदल होईल, तो म्हणाला. खोलीतलं वातावरण तापू लागलं. घर्मबिंदू देवधराच्या चेहऱ्यावर जमा होऊ लागले. अस्फुट विचित्र मंत्र ऐकू येऊ लागले. देवधर पंखा वाढवायला म्हणून उठला. तो तिथेच पुन्हा भोवळ येऊन खाली पडला. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.